जसं की आम्ही रात्री शॉपिंग करून निघालो आणि मधातच गाडीने धोका देऊन चालता गाडीचा धडक्कन आवाज आला आणि मग गाडी थांबवली, चेक केली आणि पूर्ण चेक झाल्यावर कळलं की तो आवाज आमच्या गाडीचा नव्हता, बाजूच्या कोणत्या गाडीचा असेल. तेव्हा कुठे ठीक वाटलं आणि मग निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. आणि मी एकाचं काहीतरी कार्टून वगैरे बघण्याचा कार्यक्रम चालू होता मोबाईल. नंतर ती पाणीपुरीची डिमांड करत होती. घरी गेल्यावर डायरेक्ट पाणीपुरी हजर केली तिच्या समोर. जसे मोठी माणसं पाणीपुरी वगैरे खाते ना, तसं तिला पाणीपुरी खायला प्रचंड आवडते, भयानक आवडते तिला पाणीपुरी खायला तर आवडतेच, पण पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात ना त्या पण फोडायला आवडतात. आधी त्या फोडायच्या, मग त्या टाकायच्या तिखट पाण्यात आणि सोबत खायच्या. तुमच्याकडेही असं लहान बाळ तिखट पाणीपुरी खात असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या सिंपल लाईफचे डेली मिनी ब्लॉग रोज बघण्यासाठी मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.